स्वागत आहे तुमचं फेमस मालवणी कट्टामध्ये। आज आपण पाहूया समुद्रकिनारी मिळणारा चना मसाला। त्यासाठी आपण मोड आलेला चना घेतलेला आहे, एक बाउल, बारीक चिरलेला एक कांदा, एक टोमॅटो घेतलेला आहे बारीक चिरून, कोथिंबीर, हळद, बारीक केलेली मिरची, लिंबू, चवीनुसार मीठ आणि 2 ग्लास पाणी घेतलेलं आहे। आपण एक कुकर घेतलेला आहे, त्याच्यामध्ये आपण हे चणे टाकून घेऊया। ह्याच्यामध्ये आपण पाणी टाकूया। दोन ग्लास आपण पाणी घेतलेलं आहे। आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे, थोडीशी हळद, पाव चमचा हळद घेतलेली आहे। ह्याला आपण 5 शिट्या करून घेणार आहोत। आपल्या 5 शिट्या झालेल्या आहे। आपण गॅस बंद करूया आणि कुकर थंड करून घेऊया। कुकर आपला थंड झालेला आहे, आपण चेक करूया। चणे शिजलेत का बघूया आपण। हे बघा, छान आपले चणे शिजलेले आहे। हे आपण एका बाउलमध्ये काढून ठेवूया। आपण चना बाउलमध्ये काढून घेतलेला आहे। आता ह्याच्यामध्ये आपण टोमॅटो टाकूया, बारीक केलेला, बारीक केलेला कांदा, मिरची टाकूया आपण बारीक केलेली। तुमच्या घरी जर लहान मुलं असेल तर तुम्ही मिरची टाकू नका। चवीनुसार आपण मीठ टाकूया। आपण लिंबू पिळायचा ह्याच्यावरती, कोथिंबीर टाकूया, मिक्स करून घेऊया। अतिशय हेल्दी अशी ही रेसिपी आहे, तुम्ही घरी नक्की बनवा। असं मिक्स करून घ्यायचं आहे। पेपर घेतलेला आहे, पेपरला आपल्याला इथे असं बोट ठेवायचं आहे आणि वरचा हात असा ठेवायचा आहे, बघा, 2 हातांनी, आणि असं फोल्ड करत यायचं आहे आपल्या साईडला। हे बघा, असं ह्याच्यामध्ये आपण चणे भरूया। हे बघा, याप्रमाणे तयार आहे आपला समुद्रकिनारी मिळणारा चना मसाला। ही रेसिपी घरी तुम्ही नक्की ट्राय करा, अतिशय हेल्दी आहे। आणि आपल्या फेमस मालवणी कट्टाला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका।